दापोली शहरात विनाकारण फिरणाऱ्या नागरिकांना उपविभागीय अधिकारी प्रवीण पाटील यांनी समज दिल्यानंतरही लोक रस्त्यावर फिरतच होते, त्यामुळे आता दापोली पोलिसांनी यावर कडक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणून शहरातील बुरोंडी नाका येथे नुकतीच नाकाबंदी करण्यात आली. या नाकाबंदीमध्ये अनेक नागरिक विनाकारण शहरामध्ये फिरताना पोलिसांना आढळून आले होते. या सर्वांना बुरोंडी नाका येथील पोलीस चौकीच्या मागील मुख्य रस्त्यावर उभे करण्यात आले. तसेच यावेळी पोलीस उपनिरीक्षक धनश्री करंजकर यांनी समुपदेशन देखील केले. जणांवर कारवाई केलेले, त्यांना थांबवलं, त्यांना फिरण्यास अटकाव करून त्यांच्याकडून आता प्रतिज्ञा करून घेतलेले. आता आपण बघतोय की बरेच नागरिक लॉकडाऊनच्या काळामध्ये पण विनाकारण घराबाहेर फिरतात. तरी सुद्धा दापोलीकरांना आमचं पोलीस स्टेशन कडून अशी विनंती आहे की आजपर्यंत दापोलीकरांनी फार सहाय्य केलेलं आहे, एकही रुग्ण आढळला नाही, हे खरं तर आपलं मोठं यश आहे दापोलीकरांचं. त्याचबरोबर त्यांना लॉकडाऊनच्या काळामध्ये बाहेर न पडण्याची शपथ देखील यावेळी देण्यात आली. यावेळी कुरुंदकर यांनी जर पुन्हा हा प्रकार घडला तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले. या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक मोहन पाटील, धनश्री करंजकर, निनाद कांबळे यांच्यासह पोलीस हेड कॉन्स्टेबल संदीप गुजर, उमेश कदम, पोलीस कर्मचारी कुंजऱ्या कोकणी सुवर्णा ढेरे यांनी सहभाग घेतला होता. यावेळी 21 वाहने जप्त करण्यात आली असून 45 लोकांवर कारवाई करण्यात आली आहे. सबस्क्राइब करा तरुण भारत न्यूज चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.